नमस्कार मंडळी. तर आज आषाढी एकादशी आहे आणि आषाढी एकादशी निमित्त सर्व भक्तांना माझ्याकडून आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर त्यासाठी आज आपण उपवासाची मिनी थाळी बघणार आहे. तुम्ही व्हिडिओ खूपच सारे बघितले असतील उपवासाच्या थाळीबद्दल, आज पण आपण एकदम स्मॉल मिनी क्विक इझी थाळी बघणार आहोत. तर यामध्ये सर्वप्रथम आपण साबुदाण्याची खिचडी घेतली. आता उपवास आणि साबुदाण्याच्या खिचडीचं गणित फार जुनं आहे. त्यासोबतच बटाट्याचे तळलेले चिप्स हे घरी बनवलेल्या बटाट्याचे चिप्स आहेत. आणि आता यासोबतच थोडंसं आपल्याला लागणार आहे एनर्जेटिक असं ताक. सो सगळ्या जेवणासोबत आणि उपवासासोबत पण जाणार आणि खूप एनर्जी फील करणार असं आपलं ताक. सोबत आता आपण थोडे फ्रुट्स पण घेतोय. तर सगळ्यात आधी मी इथे पियर्सचे काप घेतलेले आहेत. सोबत पपई सुद्धा घेतली आहे. थोडंसं तिखट असावं म्हणून बटाट्याचा चिवडा घेतलाय. हा रेडीमेड बटाट्याचा चिवडा आहे. आणि आता थोडंसं स्वीट डिश हवीच म्हणून एक स्वीट डिश सुद्धा आणि आपली छोटीशी उपवासाची मिनी थाळी ही तयार आहे. तर पुन्हा एकदा तुम्हाला आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.